सर्वज्ञे म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई काऊरळीची कामाख्या केरळ देशामधली. कोण? कामाख्या. ते हटयोगिनी म्हणजे हट्टयोगाच्या द्वारे योगी पुरुषांना त्यांच्या साधनावरून पतन करणारी स्त्री. तिया बहुत सिद्ध साधक तपापासून निढाळिले. तिने आतापर्यंत बरेच सिद्ध साधकांचं तपभंग केलं होतं. ते पुरुषाची शब्दी प्रसिद्धी ऐकून निरतीची आचाडा आली. आणि अशी ही एक कामाख्या पुरुषाची प्रसिद्धी ऐकून इथंही आपलं काम होईल म्हणून थोडक्यामध्ये विकार भावनेने आली महाराजा. आता पण काही काही ठिकाणी कळत नाही, एखादे बाबा स्मरण करत असले तिथे जाऊन गप्पा मारणार. आता त्यांच्या स्मरणात आपल्या मूळ विधीमध्ये अडथळे निर्माण होतात किंवा त्यांना काही लीळा चिंतन करायचंय, आठवायचंय, मनन देव आठवायचंय, आणि तुम्ही मग तिथे जाऊन काही गप्पा नाहीत करत दुसऱ्या वायफट, परंतु तरी पण त्यांचं स्मरण ठकतंय ना आपल्यामुळं. बरं, नवीन जर कोणी असतील बाबा ते म्हणता, त्यांना थोडीच म्हणता येतं तुम्ही जा बरं तुमच्या घरी आम्हाला स्मरण करू द्या, असं थोडी म्हणता येतं. नाही म्हणू शकत, त्यांना वाटतं हे यांचं ठिकाण आहे, आपण पाहुणे तिथले. असं कधी कुणाचं स्मरण भंग करायचं नाही. आपण तिथं जाऊन गप्पा गोष्टी करायच्या नाहीत. तुम्ही मग एखाद्या मार्गाची एखाद्या स्थानाचीच गोष्टी करत असतान तरी सुद्धा बोला, पण ते कधी ते रिकामे फिरत आहेत, इकडून तिकडे थोडेसे जात आहेत म्हणजे. आणि बोलणं किती असतं, 15 ते 15 मिनिटाच्या पुढं जास्त अशा स्मरणनिष्ठ साधूशी बोलायचं नाही. ते तुमचं सातवन करायचं का, तुम्ही दुःखी आहे तेव्हा तिथे जाऊन तुमचं सगळं दुःख सांगायचं मग तुमचं सातवन होणार, असंही नाही ना. मग कुणाच्या विधीमध्ये अडथळा आणायचा नाही. बघा ती कामाख्याने काय झालं, कुठं गेलं तिचं ते, ईश्वर अवतारापर्यंत गेली ही गोष्ट. मग ते पुरुषाची शाब्दी प्रसिद्धी ऐकून निरतीची आचाडा आली. तेथ ब्रह्मचर्याची प्रवृत्ती. पण श्री चक्रपाणी महाराजांकडे काय होतं, ब्रह्मचारी, ब्रह्मचर्याची प्रवृत्ती असल्यामुळं श्री चांगदेव रावळाची गुंफे आसन होते. ते रतीची आचाडा भीतरी येव वैसरी तव न येवे. न येवे म्हणजे दरवाजाच्या आतमध्ये एक प्रकारचं सामर्थ्य कार्यरूप होत होतं, त्यामुळे तिला आतमध्येच येता येत नव्हतं, प्रवेशच करता येत नव्हता मध्ये. हे सामर्थ्य तसं होतं दरवाज्यामध्ये, त्या सामर्थ्यामुळे मध्ये पुढे जाताच येत नव्हतं. मग विनविले, मग तिने विनंती केली, जी जी मदरती द्यावी जी, मला मी ज्या गोष्टीसाठी तुमच्याकडे आलेली आहे ते मला द्यावं. श्री चांगदेव राऊळी म्हणितले, येथ ब्रह्मचर्याची प्रवृत्ती एक आणि दुसरे, येथे श्री दत्तात्रेय प्रभूची आज्ञा असे. आणि येथे श्री दत्तात्रेय महाराजांची आज्ञा म्हणजे आम्हाला श्री दत्तात्रेय महाराजांनीच अशी आज्ञा दिलेली आहे ब्रह्मचारी रहा म्हणून. आमचे गुरु कोण? दत्तात्रेय महाराज. चक्रपाणी महाराजांचे गुरु कोण? दत्तात्रेय महाराज. असं म्हटल्या बरोबर श्री प्रभूची आज्ञा लंगोनी भीतरी येऊ नये. येऊ नये भीतरी भजक म्हणजे भक्ती करत होती. इतुले नीते गुंफेचा द्वारी, सात अहोरात्र उभीची होती. सात रात्रंदिवस उभीच राहिली, पाय बरे दुखले नव्हते, एवढं उभं राहायचं काही नाही. एक पाओ भीतरी एक पाओ भीतरी, आई साथीचा आग्रह हो देखुनी. एक पाय आतमध्ये एक पाय बाहेर. आपण तिथे हट्ट आई साथीचा आग्रह हो देखुनी. श्री चांगदेव राऊळी अवघा अभ्यासे ते पुरते जिले. असं ती काही माघार घेत नाही बघून
श्री चक्रपाणी महाराजांनी योगाभ्यासाद्वारे म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृत करून त्या पुराचा त्याग केला. आणि ते भिदरी आली, मात्र ती मधी हट्ट तसाच असतो. आली मधी पुरुखी देह पिया म्हणितले, पुरुख खेळिनले येऊन पाहती तर काय. अरे म्हणे हा पुरुष कसा आहे, याने तर देहाचा त्याग करून हा निघून गेला. खेळिनले म्हणे आणि का पुरुषा ते हटे जिंको ये, तैसे या ते जिंको नये. मी तर आतापर्यंत कधी हरलेच नाही, अनेक पुरुषांना मी जिंकले, पण इथं मात्र या पुरुषाला पशी मी हरले, जिंकता येत नाही मला. मा पुरुष सामर्थ्याचे कसा आहे म्हणे, हा पुरुष सामर्थ्यवान आहे. आयसे म्हणून निघाली, असं म्हणून तिथून निघाली. तेथीचा भोपी निक्षेपू केला, मग तिथला जो पुजारी होता त्याने मात्र ते श्री चक्रपाणी महाराजांचा जो सुश्रूषा विधी आहे तो केला. सर्वज्ञे म्हणितले, स्वामी महादायसाला सांगताना म्हणतात, बाई श्री चांगदेवरा उळासी मागू ते पूर स्वीकारावयाची प्रवृत्ती होती. पुन्हा ते पूर उठवायची इच्छा होती, परंतु प्रभोप तेही लाहो केला. परंतु पुजाऱ्याने काही घाई गडबड केली, लवकरच निक्षेप केल्यामुळे परत स्वीकार केला नाही. अशा प्रकारे कामाख्या निमित्त पुर त्याग श्री चक्रपाणी महाराजांनी कसा केला याचं विस्तृत लीळा सर्वज्ञ स्वामींनी महादायीसला निरोपण केलेली आहे. मग पूर स्वीकारू 17 लीळा चरित्र पूर्वार्ध. महादायीसांनी स्वामींना विचारलेला प्रश्न काय म्हणतात महादायीसा, म्हणे मांग महादाई सी पुशले हांजी ते पुर तेजिले, मग श्री चांगदेव रावळी कवली कडे बिजे केले जे. म्हणे श्री चक्रपाणी महाराजांनी कुठे गेलं ते पूर अवतार कार्य. सर्वज्ञे म्हणितले, बाई स्वामी महादाईला म्हणतात, बाई ती समये भरवसी. भरवस म्हणजे गुजरात राज्य, म्हणजे गुजरात मधील एक जिल्हा. आजचं भडोस का भरवसच आहे आज बी, आज भडोश म्हणतात ना. तर तिथे गुजरातेच्या प्रधान पुत्राचे देह गेले होते. ते गेलेलं होतं त्याचा देह. ते उठवून स्वीकारिले, उठवून म्हणजे मेलेले निर्जीव देह जिवंत केलं. मग महादाईशी पुछले ते कैसे जे. महादाईसा म्हणतात असं कसे होऊ शकत, मेलेलं एखादा निर्जीव देह झालेला आहे ज्यामध्ये चेतना नाही राहिलेली, ते उठून स्वीकार करता येत. ते कैसे जी. सर्वज्ञे म्हणितले, बाई प्रधान कुमरासी. स्वामी तत् बाई प्रधान कुमाराला 7-5 दिस काही एकी रुजा झाली. प्रधान पुत्र प्रधान कुमार काय नाव, विशालदेव. विशालदेवाच्या पुत्राचं नाव काय, हरिपाळदेव. त्यांना काही एक रुजा झाली. काही एक रुजा झाली म्हणजे काहीतरी आजार झाला. आणि मग त्याचे देह गेले, त्यांचं देह गेलं होतं. मग माड केले. माड केले म्हणजे एक तिरडी असते, दुसरा माड असतो. काय असत, एक तिरडी असते, तिरडीवर झोपून नेतात, माडात बसून नेतात. मग श्रेष्ठ लोक, मोठे लोक जर सरले, मोज वारले, तर त्यांना काय करतात, स्मशानभूमीत नेण्यासाठी दांडी डोली त्याला हार वगैरे लावून मग त्याच्यामध्ये बसून नेतात. आणि इरवी असा सर्वसामान्य माणूस जर गेला तर त्याला कसं नेतात, तिरडीवरती झोपून नेतात. मग असा माड करून त्या प्रधान पुत्राला स्मशानासी आणले होते, स्मशानात आणलं होतं. ते उठवून स्वीकारिले, ते उठवून स्वीकारिले म्हणजे ते पूर स्वामींनी उठवलं. वस्त्र हालिनले वास पाहो लागले. काय झालं, तर जे कपडा टाकलेला होता चितेवरती झोपवलेलं होतं आणि ते कपडा असा हलायला लागला.
आणि डोळे उडून बघायला लागले. अरे वास पाहता ये, वास पाहता ये, लोक म्हणे अरे हे तर बघायला लागलं. आणि म्हणी तले कुमारूजी आला, कुमारूजी आला, प्रधान कुमार जिवंत झाला, जिवंत झाला, जिवंत झाला, म्हणून वाद्यंत्रे लागली, म्हणून सगळीकडे वाद्य लागलं. सर्वज्ञे म्हणी तले स्वामी म्हणतात बाई प्रधान शिहाना. प्रधान कसा होता? शहाणा होता. शहाणा म्हणजे बुद्धिवान. बुद्धिवान कसा? तर आपल्या बुद्धी कौशल्याने पुढीलाचा मनोधर्म जो जाणतो तो शहाणा. बरोबर आहे ना? शहाणा कोणाला म्हणतात? माझं लेकरू लई शहाणं झालं. शहाणं कधी झालं म्हणायचं? हा, आपल्या त्याच्या स्वतःच्या बुद्धी कौशल्याने त्यांनी तुमचे विचार जर जाणले की आता यांना काय लागतंय किंवा काय करायला, तो शहाणा. आता काय कुणालाही शहाणा म्हणतो आपण? प्रधानो शिहाना. शहाणा अजून कसा होता? प्रधानो शिहाना चतुरू. चतुर म्हणजे व्यवहार कुशळ. कसा? व्यवहार कुशळ. व्यवहार कसा असावा? तर आपण म्हणतो ज्ञान आहे बरं का, पण व्यवहारात कमीच आहेत ते. मग हा, एखाद्याकडे व्यवहार लय खास, त्यांचा व्यवहारच लय चांगला आहे. म्हणजे कोणाचे पैसे बुडवले नाही, कोणाचे पैसे दिले घेतलेले, किंवा व्यवहार म्हणजे अनेकाशी संबंध ठेवून आल्याल्या प्रत्येक व्यक्तीशी चौकस बुद्धीने आणि दोन घास खा, घोटभर चहा प्या, पाणी प्या, तिची आवडीने खाऊ घालणे हा व्यवहार है ना. आणि तो कोणाला या असं काही नाही, माझं गणगोत आलं मग मलाच खाऊ घेते, तर तुमचं कर्तव्य आहे, त्यांना तुम्ही घालणारच आहेत. पण आलेला प्रत्येक व्यक्ती दारामध्ये त्याला तुम्ही बिनमुख पाठवत नाहीत, हा तुमचा व्यवहार. अजून दुसरा व्यवहार कसा असतो? तर अनेकांच्या सुखदुःखाला तुम्ही जाता, तो व्यवहारच आहे. तसं कोण कोणाला जाते? काही घेणं नाही का? आता आपल्या बिरोंडी गावात किती लोक गेले कोरोनात, आपण गेलो भेटायला? नाही गेलो. काही आपल्या त्यांचा व्यवहारच नाही आहे ना. जिथं स्वामी आमचे म्हणतात स्नेहाचा ठाई उचितच पुरे, जिथं आपलं स्नेह आहे तिथं व्यवहार साधला जातो. मग आपण उच्चतत्वे धर्मरूप व्यवहार पण ठेवतो, त्यांना बोलवतो, काही गोष्टी देतो घेतो. आपलं अजून व्यवहाराचं लक्षण असतं की आपलं पळीत गेलं तर दुसऱ्याचं थाळीत वाटीत तरी येतं, हा व्यवहार आहे. मग प्रधान कसा होता? तर शिहाना चतुरू. चतुर म्हणजे व्यवहार कुशळ आणि सभा साधी बोलो जाणणारा. अजून कसा होता? तर ज्याला चार माणसामध्ये, 10 माणसामध्ये, 100 लोकांमध्ये आणि सभेमध्ये ज्याला बोलता येतं त्याला व्यवहार म्हणायचा. नाही तर बघा कितीतरी लोकांना बोलता नाही येत. येतं का बोलता? सभासाध्य बोलो जाणणारा. अजून म्हणजे कुशळ म्हणजे तेच सभासाध्य बोलो जाणणारा. मग त्या प्रधानाने विचार केला की जे दृष्टी देखत खेओ जाणी तले. दृष्टी देखत खेओ म्हणजे पाहिल्या पाहिल्या लक्षात आलं जे हा तो नव्हे, हा माझा मुलगा नाही. सिद्ध साधकाचा ठाई पर काया प्रवेशू असे. म्हणजे सिद्ध साधक जे लोक असतात त्यांच्या ठिकाणी अशी परकाया प्रवेश करण्यासाठी एक सामर्थ्य असत त्यांच्याकडे. तेही भोगा कारणे हे स्वीकारिले असेल. त्यांनी भोगासाठी म्हणजे या राज्य संपत्तीचा भोग घेण्यासाठी एखाद्या सिद्ध साधकाने माझ्या मुलाचं जे निर्जीव झालेलं प्रेत होतं त्याला सजीव केलं, त्याला जिवंत केलं का? तर त्याला ही अपेक्षा आहे की आपल्याला हे भोगायला मिळालं. आणि परकाया प्रवेश म्हणजे दुसऱ्याच्या देहात प्रवेश करण्याची शक्ती. दुसऱ्याच्या देहात प्रवेश करण्याची शक्ती ही फक्त सिद्ध साधक विद्यावंत आगमिक या लोकांकडे ती शक्ती असते, आपल्याकडे नाही. आता माहितीच नाही जीवाला कसं काढायचं, ब्रह्मांडात कसं न्यायचं. मग हे सगळं निर्जीव होतं, मग यम येतो, मग तपासतो. अरे जीव कुठे? जीव तर दिसलाच नाहीये. तो जीव कुठे असतो? ब्रह्मांडात असतो.
ठेवलेला कुंडलीची शक्ती जागृत करून, म्हणजे म्हणे अरे गेला नाहीये इथं आता, मग तो निघून जातो यम, परत हा स्वीकार करतो. तेही भोगा कारणे हे स्वीकारिले असेल राजाचे सुख भोगण्यासाठी, त्यांनी त्यांचं तिथलं देह टाकून हे देह स्वीकार केलं असल. म्हणून त्यांनी काय केलं, तैसाची कुमरूजी आला, कुमरूजी आला ऐसे म्हणोनी मंगलवाद्य वाजिन्नली. कुमरूजी आला म्हणजे शुद्ध चांगले व्यक्ती जर गेले तर त्यांना स्मशानात नेत असताना स्मशानभूमीमध्ये वाद्य लावून नेतात, वाजंत्र लावून नेतात. तसंच नेलं होतं, मग दुःखद वाद्य वाजत होतं, आता कसं वाजायला लागलं, सुखाचं वाद्य वाजायला लागलं. अवघ्या नगरांतू गुढिया उभारली या, सगळ्या नगरामध्ये गुढ्या उभारली या. पांच पालवी आणली या, पाच पालवी म्हणजे पाच झाडाचे पान, ते दाराला तोरण बांधतात काय असेल, सीताफळ रामफळ आंबा असे. पांच पालवी पंचामृते नवन झाले, आणि पंचामृत जस दूध तूप मध हे सर्व एकत्र करतात, साखर ह्या सर्व दही हे सर्व एकत्र करायचं आणि त्याने स्नान घातलं. पंचामृत नवन झाले, बुरवी धुवटे वस्त्रे वेढिली, चांगल्या प्रकारचे वस्त्र घालायला दिले. मग दांडियेवरी आरोहण होऊन मग त्या पालखीमध्ये बसवून परत नगरामधून परत वाद्य वाजून प्रधान पुत्राला म्हणजे हरिपाळ देवाला परत नगरामध्ये आणलं. कमला नावराणी तयाची आवाराशी विजय केले. कमळा ईसा नावाची पत्नी तिच्या आवाराकडे आता पालखी चालली. मंगळ तुरे वाजो लागली, तेथही पांच पालवी नवन झाले. तिथं परत तिच्या दारामध्ये गेल्यानंतर त्या महालामध्ये परत तिथं स्नान घातलं, विलिंबाचा पाला वगैरे सर्व त्या पाण्यात टाकायचं आणि त्यांनी स्नान घालायचं. काही असन इकडचं तिकडचं जुन्या लोकांचं लय होतं, इडा पिडा आमक ढमक काय आलं असन तर ती जाऊ देत तिकडं, ते पंचामृत तरी नहान घालायचं, पण तेच प्रकार असतात. मग पाटू पासवडीला मग लगेच तिचं जे कुंकू पुसलेलं होतं कोणाचं, कमळाला, ते कुंकू भरण्यासाठी दोघांनाही पती पत्नीला काय केलं, पाटू पासवडीला म्हणजे पाटावरती रेशमी वस्त्र बसण्यासाठी टाकले. आणि कमळा उसाची शेष भरिली, परत हरिपाळाने हरिपाळ देवानी त्या कमळा उसाचं जे कुंकू पुसलं होतं, भांग शिंदूर पुसलेला होता, तो शिंदूर परत भरला, परत कुंकू लावला. बाई प्रधाने बहुत वेचिले, मुलगा जिवंत झाल्यामुळं काय केलं होतं, म्हणजे बहुत वेचिले, प्रधानाने त्या द्रव्याला मापच नव्हतं इतका खर्च केला. कुणालाही आनंदच होणार ना मुलगा परत आल्यामुळं, एकदम आनंदित आनंदित झाले आणि त्या आनंदामध्ये यांनी खूप द्रव्य खर्च केलं. एवढं सर्व करत होता विशाल देव, पण मनामध्ये मात्र शंका होती की पाल चुकचुक चुकचुक मनामध्ये सारखी चालूच होते. प्रधाने सर्वज्ञे म्हणी तले स्वामी परत बाई सला महादेवीला म्हणतात, बाई तो प्रधान शिहाना चतुरु कुशळू. बाई तो प्रधान खूप शहाणा खूप कुशळ, की तो साधा सुद्धा प्रधान नव्हता, तो कसा नव्हता, साधा सुद्धा नव्हता तो. आपण अकबर बिरबल सांगतो है ना, बिरबल खूप हुशार होता, प्रधान चतुर होता, तसं हे खूप प्रधान हुशार शिहाणा. तेने म्हणी तले पुरुष जे होती ते राजाचे नि अभिलाषे स्वीकरीती. आणि तसं पाहायला गेलं तर आमदाराचा पी ए फार हुशार असतो, तिथे नोकरी लागायची असली ना तर ती पी एच्या परीक्षाच वेगळ्या येतात. मग एवढं सर्व त्याच्या डोक्यात आणून द्यायचं, ते कोण काम करतं, पी एच करतात ना, अमक्याचं टमक्याचं टमक्याचं. म्हणजे तसं प्रधानच इतका हुशार होता की त्याने बरोबर ओळखलं की तो तर जीव नाहीये, पण मग नक्की कोण आला असेल हे बी बघितलं पाहिजे ना.
ऐसा प्रधानासी संदेहो मनोनी तेने बारा गावाचे नी माने किती बारा गावाचे नी माने म्हणजे 144 किलोमीटरचा अंतर थोडस एक गाव एक कोस 3 किलोमीटरचा असं किती 144 इतकं ऐसा प्रधानाशी संदेहो म्हणून तेने बारा गावाची नि माने भवते दरे दर कुठे कुठे बघितलं दरे दरे म्हणजे दरी जिथे दोन्ही डोंगराच्या मधून जाणारा रस्ता ती दरी दरे दर कुठे म्हणजे छोटा रस्ता डोंगरातून जातो असा तुम्ही भानकडे होऊन जर तिकडे निघाल्या का याच्याकडं काय गावाचं नाव आहे ते नाही सांगता येत अवघड अभिलाष दरे दर कुठे गिरी कपाटे जी डोंगरातून तयार केलेली गुहा असते ना ती छोटी तशी गुहा गिरी कपाटे आडदरे आडदरे म्हणजे जंगलात असलेली खोल दरी गुहा वेगळी आणि दरी वेगळी कोहके कोहके म्हणजे नैसर्गिकच तळा तळ्याच्या काठाला मळा ज्या शेताच्या जवळपास पाणी पिण्यासाठी विहीर आहे झाडाची सावली आहे असा मळा तळामळा नई नदी वाहाळा वाहाळ म्हणजे छोटे ओढा मडमडिया मड म्हणजे छोट्या प्रकारचा मठ मडिया लहान लहान मठ राणी राणी म्हणजे छोटे जंगल वनी मोठे जंगल देवळे मंदिरात कवनी देह ठेविले असेल कुणीतरी एखाद्याने सिद्ध साधकाने देह ठेवला असेल आणि त्याचं प्रेत सापडल म्हणून सगळीकडे बघायला लावलं किती लांब बघायला लावलं 144 अंतरावरती किलोमीटरवरती बघितलं सगळीकडे चहू दिशेने शोधलं म्हणून भवंते चौकडे पाहिले शोधविले तव तेथ काही न देखतीची पण कुठंच सापडलं नाही तर कुठं होतं ते द्वारकेत भरवस इकडे आलं तिला मानतात आणि तीही निक्षेप झाला होता ते पुजाऱ्याने मग आपली राणी करवी ओहारी या ते कमळा उसा ते विहरणीची या खुना पुसिली या म्हणजे ठीक आहे म्हणजे कुठंच नाही सापडलं गावाला वेडा घातला तरी मग म्हणे आपण आता सुनबाईला विचारू तिला तर कळन ना की हा पहिलाच आहे का दुसरा आलाय तीच सांगू शकते म्हणून तिला त्या विहरणाच्या खुण्या म्हणजे फिरण्याचं नेमकं ठिकाण ते विचारलं मग मागिला सारी खे वर्तन की काही अनसारी खे म्हणे पहिल्यापेक्षा सारखंच आहे काही वेगळं फिरण्याचं ठिकाण काही बदललं का आता ती म्हणे तेही म्हणे तले मागिलाची सारी खे म्हणे काहीच बदल नाहीये सगळं मागल्यासारखंच आहे मग प्रधाने बाळलेने पुसिले मग प्रधानाने बाळलेनं म्हणजे लहानपणीच खेळणं विचारले कुठं ठेवलेले आहे कमळा राणीया म्हणे तले तुमचे बाळलेने के आहे किंवा बालपणात घालावायचे अलंकार पाटले असतील साखळी असल गळ्यातला असं सर वगैरे हे कुठे विचारलं कमळा म्हणजे ते ना उगाना हे लगेच सांगितलं हरिपा देवाने म्हणजे उगाना उगाना म्हणजे अलंकार ठेवण्याची जागा भांडारगृहामध्ये ती सामान ठेवण्याची जागा एक ठिकाण असते तिजोरी मोठी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे सगळ्या खुणा पुरल्या तर काही काही आहे मग म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आहे ठेवलेलं न्यामुके तमुके आहे म्हणजे आमका अमका आहे लगेच खून पुरले हे काय दुसरं नाहीये पहिला हरिपय म्हणून सांगू शकतो दुसरा कसं काय सांगत खून पुरली इतुलेनी तयाचा संदेह निवर्तला मग जे काही आलं होत मनामध्ये ते सगळा संदेह कमी झाला मग भ्रांती फिटली संशय मिटला मग सर्वज्ञे म्हणितले या चरित्रामध्ये स्वामी परत परत आवर्जून बाईसाला सांगतात कसं कसं झालं ते परत बाई बाई 3 वेळा शब्द आलेले बाई मग येथोनी म्हणजे आम्ही तयाचे त्या प्रधान कुमाराचे सकळही गुणधर्म स्वीकारी रे सगळे गुणधर्म स्वीकार
केले काय काय म्हणजे गोपाळ मंत्री दीक्षा त्यांच्यामध्ये गोपाळियान श्रीकृष्णाची शपथ घालायची. राणीचा पडिया ओ कमळा राणीवरती प्रेम जुआचे वेसन जू खेळण्या सारे पाठ खेळण्याचं वेसन वय 25-26 वर्षाचं 27 वर्षाचं वय रूप दिसायला सुंदर 32 लक्षण त्या दिवशी सांगितले तसे रूप गुण गुण म्हणजे जे आहेत स्वतःमध्ये ते आणि उपगुण म्हणजे अवांतर स्वीकार केलेले ते उपगुण बळ आणि पराक्रम शक्ती पराक्रम जाणीव होत्या गुणाची शहाणीव अशा प्रकारे किती धर्म स्वीकार केलेले आहेत 10 ही गुण स्वीकारिले 10 गुणाचा स्वीकार सर्वज्ञ स्वामींनी केला. सर्वज्ञे म्हणितले बाई परमेश्वरू सकळ ही देह धर्म जीवधर्म स्वीकारिती परमेश्वर सकळ ही देह धर्म जीवधर्म जीवाचे जे देहधर्म आहेत जीवधर्म आहेत ते सगळे स्वीकार करतात. गोसाविया पासून कुपुत्र झाला स्वामीपासून एक मुलगा झाला मग गोसावी तेथ राज्य केले अंक मग अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी त्या भरवस नगरीमध्ये राज्य केले. ही लीळा सर्वज्ञ स्वामींनी अवतार स्वीकाराची लीळा महादा इसाला निरोपण केले.